पहिल्यांदाच अत्यंत मोठी बातमी पाहणार आहोत. खरी नदीपात्रात वाळू उपसा करणाऱ्यांना रोखण्यासाठी गेलेल्या तहसीलदारांवर हल्ला करण्यात आलेला. या घटनेमध्ये तलाठी जखमी झाले असून 9 जणांविरोधात जामखेड पोलिसांना गुन्हा दाखल करण्यात आला. धनेगाव येथील खैरी नदी पात्रात रात्री 12 सुमारास अवैध वाळूची वाहतूक करताना तलाठ्याने अडवले असता वाळू तस्करांनी दगड लाकडी दांडक्याने कोराडीने मारहाण केली. यामध्ये तलाठी गंभीर जखमी झाला. सदर घटना तहसीलदार यांना समजताच तहसीलदार कारने घटनेच्या ठिकाणी आले असता वाळू तस्करांनी त्यांची कार अडवून त्यावर दगडफेक करून कोराडीने वार करून त्यांच्या ताब्यातील वाळूचा टिप्पर घेऊन पळून गेले. याबाबत जामखेड पोलिसात 9 जणांवर गुन्हा दाखल केले असून आरोपी फरार आहेत. याबाबत जामखेड पोलिसात कामगार तलाठी शिवाजी हजारे, विकास मुरळे, प्रशांत कांबळे हे 3 जण 2 मोटरसायकलवरून धनेगाव शिवाऱ्यातील खैरी नदी पात्रात गेले असता त्या ठिकाणी अवैध वाळूचा उपसा करताना आढळले. त्यांना प्रतिबंध केला असता वाळू तस्कर महेश शिंदे, अमित देशमुख, दादा काळे, योगेश काळे आणि इतर अनोळखी 5 जणांनी यांनी लाकडी दांडके घेऊन शिवीगाळ केली आणि तुम्ही इथून चालते व्हा नाहीतर तुमचे मुडदे पाडू अशी धमकी दिली आहे. तहसीलदार विशाल नायकवडे हे 1 पोलीस कर्मचारी यास घेऊन खासगी कार घेऊन घटनास्थळी आले असता आरोपी वाळू तस्कर दादा काळे याने त्यांच्या हातातील कुऱ्हाड तहसीलदार यांच्या दिशेने मारली. ती तहसीलदार यांनी चुकवली. यामुळे कारच्या पुढील बाजूस ती लागली. त्यानंतर आरोपी अमित देशमुख, योगेश काळे व इतर 5 अनोळखी यांनी फिर्यादी कामगार तलाठी शिवाजी हजारे यास लाताबुक्यांनी मारहाण करून ढकलून दिले व सर्व आरोपी वाळू तस्कर वाळूचा टिप्पर घेऊन पळून गेले. फिर्यादी कामगार तलाठी शिवाजी हजारे यांच्या फिर्यादीवरून पोलिसांनी सरकारी कामात अडथळा, मारहाण करून जीवे मारण्याचा प्रयत्न केला. यावरून पोलिसांनी भांदवी कलम 307, 308, 341, 353, 332, 333, 379, 428, 504, 506 अनन्वय गुन्हा दाखल करण्यात आलाय. तलाठी संघाचे तालुका अध्यक्ष या नात्याने जो 11 संध्याकाळी वाळू तस्करांनी तहसीलदार साहेब जामखेड, हजारे तलाठी, अजून कांबळे तलाठी, मोराळे तलाठी यांच्यावर जो हल्ला केला तो हल्ला वाळू तस्करीतून झालेला आहे. सदर व्यक्तींनी काट्या, कुराड यांनी दगडांनी हल्ला केलेला आहे. एखाद्या वेळेस ती जर कुराड अधिकाऱ्यांच्या अधिकाऱ्या लागली असती किंवा कर्मचाऱ्या लागली असती त्यांच्या जीवावर घेतला असतो. त्यामुळे पोलीस प्रशासनाने लवकरात लवकर आरोपी पकडून त्यांच्यावर कडक कारवाई करावी त्यामुळे आम्ही हा बंद पुकारलेला आहे. 11/8/2018 रोजी सायंकाळी 8:30 ते 9:30 दरम्यान अवैध वाळू वाहतूक होणार आहे अशी खबर लागली होती. ती खबर आम्हाला तहसीलदार साहेबांनी दिलेली होती. त्या अनुषंगाने मी, हजारे शिवाजी व प्रशांत कांबळे आम्ही दोघे प्रायव्हेट गाडीने पुढे गेलो. गेल्यानंतर आम्ही छापा टाकला. आम्हाला एक वाळूचा ट्रक सापडला भरलेला. अंदाजे त्यामध्ये 3 ब्रास वाळू होती. तो आम्ही घेऊन येत असताना काही जणांनी अडवला. आम्ही तहसीलदार साहेबांना फोन करून अगोदरच बोलून घेतलं होतं. ते युस्तर त्यांनी गोंधळ केला तरीही आम्ही तो ट्रक निघायचं घेऊन यायचा प्रयत्न करत होतो. साहेब आल्यानंतर तिथे जवळजवळ 10 ते 12 जणांचा जमाव जमला होता. काहींनी दगड फेकून मारले. त्यातमध्ये माझ्या कमराला एक दगड लागलेला आहे आणि हाताला एक हे झालेला आहे, दगड लागलेला आहे. आल्यानंतर तहसीलदार साहेबांनी ते आल्यानंतर त्या जमावाने आमच्यावर कुऱ्हाडी आणि लाकडी दांडक्यांनी हल्ला केला. यामध्ये तहसीलदार साहेब, मोराळे भाऊसाहेब, कांबळे भाऊसाहेब, मी स्वतः आणि साखरे मेजर पोलीस हेड कॉन्स्टेबल एवढे जण होते. हल्ला केलेला आहे त्यानिशेपर्यंत पकडत नाही, आरोपी पकडत नाही तोपर्यंत आम्ही काम बंद आंदोलन चालू ठेवणार आहोत. नगर परिषदेचे मुख्याधिकारी यांच्यावर जो कोणी हल्ला झाला त्याच्या निषेधार्थ आज दिनांक 13 रोजी नगर परिषद कर्मचारी संघटनेच्या वतीने काम बंद आंदोलन करण्यात येत आहे. का अटक करण्यात यावी हे आमची मागणी आहे. तिथे वाळूचा ट्रक नदी पात्रात अडून आला. तो ट्रक त्यांनी पकडला. त्यावेळी एका वाळू तस्कराने त्यांच्यावर दगड हल्ला केला. त्यावेळी त्यांनी फोन करून तहसीलदार साहेबांना फोन केला की असा असा तिथे मॉब जमला आहे, माझ्यावर हल्ला केला आहे. त्यावेळी तहसीलदार साहेब खाजगी गाडी घेऊन तिथे अहो एक पोलीस घेऊन तिथे गेले. त्यावेळी भरपूर तिथे मॉब जमल्यामुळे धनला ट्रक त्यांनी सोडून दिला आणि काट्या कुराड्या घेऊन गाडीवर काट्या कुराड्या घेऊन त्यांनी हजारे यांच्यावर हल्ला केला. हजारे हे सध्या जखमी अवस्थेत आहेत. झालेल्या हल्ल्याबाबत तालुका महसूल कर्मचारी संघटना तसेच जिल्हा महसूल कर्मचारी संघटना यांनी जाहीर निषेध व्यक्त केलेला आहे. सदर आरोपींना तात्काळ अटक व्हावी
यासाठी आम्ही आजचा दिवस काम बंद आंदोलन जाहीर केलेले आहे. हे पिटिशन रायटर, बॉन्ड रायटर हे सर्व लोक काम करतात. तर ही जी घटना आहे ही दुर्दैवी घटना आहे. तर या घटनेच्या पाठीमागं वरदहस्त असायला पाहिजे असा आमचा संशय आहे. आणि महसूल कर्मचारी यांनी जो पाठिंबा दिला आहे तो सदर्थ पाठिंबा आहे. आणि तलाठी संघटनेने जे आंदोलन चालू केलेलं आहे त्याला पिटिशन रायटर, बॉन्ड रायटर यांचा संपूर्ण पाठिंबा आहे. प्रतिनिधी नासिर पाटणसह कॅमेरामन अशोक वीर, विश्वदर्शन न्यूज, जामखेड.